आता त्याला सर्दी खोकला होतो आणि त्याचं तोंड कडू होतो, कोणती पण गोष्ट खाल्ली तर ती कडू लागते, त्याच्यासाठी हे असं खास लिंबाचं लोणचं असं बनवायचं. नमस्ते, आज मी झटपट लिंबूचं लोणचं बनवते. काय होतं माहितीये का, जेवताना प्रॉब्लेम होतो, कधी एक भाजी असली, कधी काय तोंडाला चव नाही येत असली तर काय होतं, लोणच्याची आठवण येते. तर आपण काय करतो, दुकानावर जातो, पण ते दुकानात जाण्यापेक्षा आहे ना, आपण 10-12 लिंबू आणली ना की घरात झटपट लोणचं बनवू शकतो. असं मी तुम्हाला झटपट अशी रेसिपी दाखवते. मी 10 लिंबू आणले बघा, चांगली पिकलेली आहे. आपण अशी कच्ची आणली तरी पण चालतील, पण अशी जरा पिकलेली असली ना तर तिचे लोणचं कसं नरम होतं चांगलं. आता ही लिंबू काय करते, धुवते जरा चांगली, स्वच्छ धुवायची. पहिले मी एकदा धुतलेली आहे, पण आता मी परत तुमच्या समोर धुवून दाखवते. आणि हे पाणी उकळायला ठेवले बघा, पाण्याला उकळी आली आहे, त्याच्यामध्ये हे आपल्याला लिंब शिजायला टाकायचे. यात आपल्याला आहे ना 5 मिनिटं शिजवायची आहे, तशी फुल गॅसवर. आपली लिंब बघा शिजायला 5 मिनिटं झाले. आता मी गॅस बंद करते आणि आता आपली लिंब आहेत ना काढून घ्यायची आहेत. आपण लिंब काढली ना चांगल्या कपड्यावरती, कॉटनच्या कपड्यावरती काढायची आणि चांगली पुसून घ्यायची. जर आपण भांडं काय घेणार आहे ना ते पण आपण पुसून घ्यायचं. प्रत्येक लिंबू चांगला म्हणजे पाणी नसलं पाहिजे, पाणी नाही घ्यायचं. जरा पण लिंबूचे कलर चेंज झाले का जरा जरा झाली ती, कोणकोणते तर काळ्यासारखे झालेत ना. हा शिजली ना ते. आणि ही बघा इकडे आपली दिल. काय शोधते दिलू, काय शोधते तू, काय शोधते, काय तर शोधते. दिल काय शोधते, आमची शाणी दिल आहे. सगळं रस निघतोय बाहेर. आणि ती बिलबिलीत झाली आहेत ना शिजल्यावर, नरम नरम असेल ना, नरम झाली आहेत. एक दाबून दाखव. हा लिंबू केवढा नरम आहे, एकदम नरम नरम झालेत ना. रस निघतो बाहेर. म्हणजे समजा आता लिंबू ज्यूस काढायचा तर गरम केला तर लिंबू ज्यूस लागेल निघेल ना. पण तो कसा लागेल काय माहिती. त्याच्यात अशी हळूहळू फोडं करायची. पीस करून घेतेस का सर्व. अर्धा लिंबू केला आणि त्याला परत कापलं, 4 भाग करायचे. 4 भाग ना. तुम्ही कधीतरी सकाळी शिजवून ठेवा आणि दुपारी आरामात लोणचं करा जेवायच्या टायमावर. अर्धा तास तो होतोय. आता आपली लिंब बघा शिजवून चांगली आहे ना, कापून घेतली, सगळा ज्यूस निघालाय बाहेर, अशी मस्त कापली आहे. आता मी काय करते, त्याच्यासाठी मसाला तयार करते. त्याच्यासाठी बघा 2 चमचे मोहरी घेतली आहे. हे आपले चायचे चम्मच ना, हे 2 चम्मच मोहरी घेतली आहे आणि पाव चम्मच मेथी घेतली आहे. हे आपल्याला गरम करायचे. हे आपली मेथी दाणे आणि मोहरी भाजली आहे चांगली. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगली वाटून पावडर करून घ्यायची. आता आपली बघा ही पावडर करून घेतली आहे. आता आपण काय करायचं, ज्या भांड्यामध्ये आपल्याला कालवायचं आहे ना, मिक्स करायचं आहे, त्या भांड्यामध्ये लिंबाची फोडं घ्यायची पहिली. आता तुम्ही बघितलात ना, पाणी अजिबात घेतलेलं नाहीये, कारण लोणच्यामध्ये पाणी नाही घ्यायचं आणि पाण्याचा हात सुद्धा घ्यायचा नाही. आपला हात पाण्याचा असेल ना तरी तो पुसून घ्यायचा. जेवताना जरा तोंडाला लावायला बरं ना. कधी पण असं लोणचं बनवायचं घरामध्ये. असं नाही की आंबे आल्यावर आंब्याचं लोणचं बनवतो, असं नाही की लिंब वर्षाचे 12 महिने लिंब असतात. आता याच्यामध्ये बघा मी काय काय मसाले टाकते ते. हा आता आपला वाटलेला मसाला आताचा, मोहरी आणि मेथीचे दाणे हे टाकले. हा 3 चमचे मसाला घेतलाय. मिरची पावडर घेतली आहे 3 चमचा बरोबर. हे 3 चमचा आहे ना, ही लाल मिरची पावडर आहे. दोन आणि हा 1 3 चमचा. तर त्याच्यामध्ये हळद घ्यायची अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद. आता ह्याला आपल्याला आहे ना हे पहिलं मिक्स करून घेते. बघा काय साहित्य आहे का बघा. आपल्या घरातल्या साहित्यामध्ये आपलं लोणचं तयार. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घ्यायचा आहे. बघा चायचा 1 चमचा मीठ घ्यायचा.
आपलं झटपट लोणचं तयार. अजून आपल्याला ह्याला काय करायचंय माहितीये का? दाखवते तुम्हाला. ते मसाला आणि लिंबू जेव्हा मिक्स झाला ना त्याला एक वेगळा सुगंध आला बघ. हा, है ना, लिंबूचा लोणच्याचा कसा सुगंध येतो तसंच आहे ना. सुगंध येतो ना. हा तसाच. आता हे आपलं मिक्स करून झालंय. आता आपल्याला स्पेशल त्याच्यासाठी काहीतरी करायचंय, लोणच्यासाठी खास. आता इथे बघा, हा मी पाव कप तेल घेतलंय, बरोबर पाव कप आहे. आपलं तेल गरम करायला ठेवलंय. दिल, आज तू काय कसली वेटिंग करतेस? दिलला फिश पाहिजे. दिल फिश खाते? चल फिश खायला. आता इथे मी पाव कप तेल तापायला ठेवलंय. त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घेतली आहे तडक्यासाठी. आपला तडका तापायला ठेवला की गॅस फुल नाही करायचा, कारण का माहितीये, हे वरचं तेल पेटू शकतो, म्हणून कमी गॅसवर तेल तापवून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग, हा पाव चमचा हिंग घेतलाय. पण मोहरी तडतडल्यावर हिंग टाकायचा त्याच्यामध्ये. मोहरी आता चांगली वरती आली आहे बघ, अशी तडतडली पाहिजे. आवाज येतोय ना? आता त्याच्यामध्ये हिंग टाकते. हे बघ. आता आपला गॅस कमी, बंद. आणि आता तडका आपल्याला लोणच्यामध्ये. झालं का लोणचं आपलं? झालं. हा, अरे वा, बरोबर. 10 मिनिटात लोणचं. हा, मग असा जर डबा भरून असं केलं ना, डाळिंब आणून असं बनवलं ना, तर आपला महिना आरामात जाईल. महिन्याने समजा कधी आपल्या घरी फंक्शन रोज असेल, बनवा. म्हणजे 10-12 माणसं येत असतील तर लिंबूचं लोणचं बाहेरून आणण्याची गरज नाही. गरज नाही. झालं आपलं लोणचं. बनवायचं लगेच संपवायचं, परत बनवायचं टेस्ट संपवायचं. करायची गरजच नाही, फ्रेश फ्रेश. कारण लिंबू कसं असतो ते माहिती आहे सर्वांना. टेस्ट करायची गरजच नाही. तरी घे तुम्हाला हातावरती मी जरासं. दाखवते, हातावर घेऊन जरा. ते बघा, मी लोणचं घेतलंय. इकडे माझ्या तोंडाला पाणी सुटलं. मस्त झालाय. बरोबर, लिंबूची टेस्टिंग तर अशीच होणार ना. अरे वा, ते नाही जेवणारा पण माणूस जेवेल. हा काय? हा, आजारी माणूस असतो आणि तोंडाला लागत नाही ना जेवण. मग लवकर वाट जेवायला. मस्त लागले, एकदम छान झालंय. चटपटीत लागते का? हा, मसालेदार आणि याची टेस्टिंग नाही होणार. नाही होणार ना. झालं, व्हिडिओ संपला इकडे. ते व्हिडिओ संपला. आता हे लोणचं आहे ना, असं थोडं असं अर्धा तास ठेवायचं असं. त्यानंतर आपल्या बरणी वगैरे काय असेल ना, डब्बा वगैरे, प्लास्टिकची बरणी असेल तरी पण चालेल. रोजच्यासाठी काय फरक नाही पडत आहे. आता काचेच्या बरण्या काय भेटत नाही, ते आपण असं भरून ठेवायचं. आणि फ्रीज मध्ये पण ठेवायची गरज नाही. लोणचं असं बाहेरच ठेवायचं. असं तरी हा किती दिवस टिकेल? आपल्यावर आहे, आपण जेव्हा संपवणार तेव्हा संपणार. महिन्याभर संपवा ना. महिनाभर नाही संपवलं तरी पण चालेल, ते काय खराब होणारच नाही, कारण त्याच्यामध्ये पाणी नाही. तेल टाकलं, तेल आहे त्याच्यात. तेल आहे, लिंबूचा रस आहे त्याच्यामध्ये. हा, असं तुम्ही सुद्धा बनवा, एकदम भारी लोणचं आहे. लोणचं एकदम मस्त झालंय बघा, कलरफुल एकदम. आणि तुम्हाला कधीतरी मी जेवताना टेस्ट करून दाखवेलच. आता केलं ना तू? आता केलंय, थोडं आंबट झालंय माझं. ए दिलू, चला किचन मध्ये चला. चप्पल घालून बसली, चप्पल घालून. आधी दिलू, आता कुठे चालली? दिलूची आमची तब्येत ठीक नाही वाटतं. नाही, बरोबर आहे. बरोबर आहे. आता ते डोका चोळायला लागतो. दिलू माझी चटईवर बसली, अर्धी चटईवर अर्धी बाहेर. पाय मारते बघा पहिल्यासारखा. हे बघा, पहिल्यासारखा पाय मारते. बैल जेव्हा पाय मारतो तो लागत असेल ना जोरात? हा, मग कोण राहतो का बैलाच्या पायाखाली? गायचं पण दूध काढताना गाय पण कधी कधी लाथ मारते. बघितलंय मी लाईव्ह, म्हणून मी लांबच राहतो त्यांच्यापेक्षा. हा, चला आम्ही बाहेर जातो राऊंड मारायला. आम्ही बाहेर राऊंड मारायला जातो. हा, चला चला. कोण आहे इकडे? भूमी, मयूर, सोम आहे. सोम, सोम, दिलूला आवाज दे. दिलूला आवाज दे. भूमी आहे, भूमी, भूमीला आवाज दे. भूमीला. संचिता बोल, संचिता, संचिता बोल, संचिता बोल. तो बस. चला चला, आपण किचन कडे जाऊया.
आम्ही जातो. त्याला आज मला दिलू मदत करणार आहे किचन मध्ये. अरे रे रे, कशी करते तू, कशी करते. हे बघ काय, हे बघ आज किचन मध्ये मदत करणार आहे दिलू आमची. तांदूळ आहेत बघ. केवढी छोटी होती ना पहिले लहानपणी हा. गॅसवर चढली होती. मला बरोबर खेळायची, आता नाही खेळत.